नमस्कार रसिक श्रोते हो, मी राजेंद्र भोसले. आता आपणासमोर मी माझी मेजर ही कथा सादर करीत आहे. कृपया कथा आवडल्यास हे चॅनल लाईक व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. कथेचं नाव आहे मेजर. भिका मिलिटरीमधून रिटायर होऊन गावात आला होता. आहे ती वडिलोपार्जित जमीन कसायची, मिळणाऱ्या पेन्शनवर आणि पीक पाण्यावर उदरनिर्वाह करायचा व उर्वरित आयुष्य आनंदानं कंठायचं असं त्यानं ठरवलं होतं. मिलिटरीमधून रिटायर होताना चांगले 1.5-2 लाख रुपये त्याला मिळणार होते. ते पैसे शेती सुधारणा करण्यासाठी खर्च करण्याचं त्यानं ठरवलं होतं. सैन्य दलात 20 वर्षे सेवा झाल्यानंतर भिका प्रथमच कुटुंब सौख्याचा आनंद येत होता. लेकरं बाळ रोज त्याला बघायला मिळत होते. सैन्य दलातील सेवा त्यानं उत्कृष्टपणे पार पाडली. कारगिल युद्धातही त्याचा सहभाग होता. 1-2 सैनिकी सन्मानही त्याच्या गाठीशी होते. एकंदरीत गावाकडे परतताना भिका समाधानी होता. वृद्ध आईवडिलांची सेवा करण्याची संधी त्याला मिळत होती. भिका 20 वर्षे सैन्य दलात असताना भारतात अनेक ठिकाणी तो फिरला होता. त्याच्या 3 मुलांसह आई वडील व पत्नी घरी होते. पत्नीने मोठ्या नेटाने त्याचा संसार ओढत आणला होता. त्याचे आई वडील तसेच पत्नी आणि मुलांवर आतोनात प्रेम होते. मिलिटरीत असूनही भिका दारूपासून अलिप्त होता. त्याच्या कार्डावर मिळणारी दारू तो मित्रांना द्यायचा. गावातली बरीच दारूबाज मंडळी त्याच्या कार्डावरचं रेशन उचलत असत. फावल्या वेळेत तो गावच्या पारावरी बसायचा. त्याच्या बालपणीच्या मित्रांशी त्याच्या नेहमी गप्पाटप्पा व्हायच्या. कारगिलच्या रोमहर्षक आठवणी तो फुलून फुलवून सांगायचा. सर्व गाव त्याला आदरानं मेजर असं संबोधायचं. दररोज शेतात जाणे, काम करणे, मित्रमंडळीत गप्पा मारणे, आई वडिलांना दवापाणी करणे यात त्याचे दिवस आनंदात चालले होते. भिकाची पाहुण्या रावळ्यात ओळख करून देताना भिकाचे मित्र, हे आमच्या गावचे मेजर साहेब, कारगिल युद्धातही होते, त्यासनी 2 पदके मिळालीत असे सांगायचे. त्याच्या दिलदार स्वभावाने त्याला भरपूर मित्र लाभले होते. आडल्या नडलेल्यांना तो पैशाची मदतही करायचा. आपल्या कार्डावर मिळालेली कॅन्टीनची वाईन मित्रांना जावा मजा करा म्हणून सहज देऊन टाकायचा. त्यामुळे प्रत्येकाच्या तोंडी मेजर साहेब शब्द असायचा. मेजर साहेबांचा शब्द ते अंतिम मानायचे. इतक्या दिवस पडीक पडलेलं शेत भिकानं कामाशी घेतलं होतं. सगळं तण काढून स्वच्छ करून घेतलं होतं. जसजसं मिलिटरीतून पैसे येतील तसतसं एक एक काम हाती घ्यायचं असं ठरवून भिका टप्प्याटप्प्याने शेतीत सुधारणा करण्याचा प्रयत्न करीत होता. मिळालेले 50-60 हजार रुपये त्याने शेतीतच घातले होते. आणखी 1.5 लाखाचे मोठे बिल येण्याच्या प्रतीक्षेत होते. ते आल्यावर विहीर व पाईपलाईनचे काम करण्याचे त्याने ठरवले होते. पारावर गावातल्या चांगल्या मित्रांबरोबर काही टार्गेट माणसंही जमत होती. भिका असा मागून येऊन मोठा होऊ लागलेला काहींना पाहवत नव्हते. त्याला कसा गोत्यात आणायचा याची संधी ती मंडळी शोधित होती. पण गडी मिलिटरीतला रागीट होता म्हणून ती थोडी सरकत होती. गावातलं ग्रामपंचायतचं इलेक्शन एकदा डिक्लेअर झालं. विद्यमान पांडुरंग पाटलाच्या विरोधात कोणाला उभं करायचं याबाबत गावात राजकारण शिजू लागलं. प्रत्येकाच्या तोंडातून भिकाचं नाव निघू लागलं. टार्गेट मंडळीनं तर निष्कर्षच काढला, सरपंचाच्या पदाला मेजर साहेबांशिवाय कोणीही माणूस योग्य नाही. सर्वांचे एकमत झालं. अंतर्गत चर्चा झाडू लागल्या. पांडुरंग पाटलाच्या विरोधात एक गट तयार झाला. पारावर चर्चेला उधाण येऊ लागलं. सरपंच असावा तर मेजरसारखाच असे जो तो म्हणू लागला. एके दिवशी भिका नेहमीप्रमाणे पारावर आला. सगळी मंडळी गप्प गप्प दिसली. का रे दामू, आज सकाळ सकाळी गप्प का बसला सगळीजण? मेजरने विचारले. काय नाही, जरा विचार चाललाय दामू. कसला आणि विचार? भिका म्हणाला.
सरपंच पदाकरता उमेदवार कोण उभं करायचा याचा विचार चाललाय, शिवा काशीत पटकन बोलला. मायंदळ लोक आहेत की गावात, भिका म्हणाला. काय जायचे ते असले लोक? यावर सोमा कडाडला. हे बघा मेजर साहेब, आम्ही सर्वांनी विचार केलाय. औंधाच्या इलेक्शनमध्ये तुम्हालाच उभं करायचं. सदाशिवने त्याच्यासमोर प्रस्ताव ठेवला. अरे मी सैनिक माणूस, मला काय येते राजकारण बिजकारण, भिका नम्रपणे म्हणाला. आम्ही हा किंमत केला तुझ्या पाठीशी, दामू धीर देण्याच्या स्वरात बोलला. अरे बाबांनो, असली इलेक्शन बिलेक्शनची कामं आपली नव्हती. आपण गरीब लोक कष्ट करून खाणारी, आपल्याला काय कळतं हे राजकारण, भिका म्हणाला. ते काय नाही मेजर साहेब, इलेक्शनला आपणच उभं राहिलं पाहिजे, दामू आग्रह केला. अखेर भिकाला घोळून घोळून इलेक्शनला उभं राहण्याचं साऱ्यांनी बोलवून घेतलं. इतर सदस्य तयार करण्यात आले. 2 महिला सदस्यांची निवड करण्यात आली. एक मागासवर्गीय उमेदवारही निवडण्यात आला. तहसीलदारांनी इलेक्शनचा सविस्तर कार्यक्रम जाहीर केला. वाजत गाजत ढोल ताशाच्या निनादात व गुलालाच्या उधळणीत तालुक्याच्या ठिकाणी जाऊन भिका व त्याच्या सदस्यांनी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यावर भिकाची झोपच उडाली. आपली जबाबदारी काहीशी वाढल्याचे त्याला जाणवले. आपल्यावर लोकांनी इतका विश्वास टाकला तर आपण का कमी पडायचे असे वाटून त्याने स्वतःजवळ असलेले सर्व पैसे खर्च केले. त्याच्या समवेत असलेले सर्व सदस्य हे गरीब व रोजगारी असल्याने त्यांच्याकडून पैशाची काही अपेक्षा नव्हती. त्यातच त्याचे 1.5 लाखाचे बिल बँकेत जमा झाले. भिकाला खूप आनंद झाला. वेळेत पैसे मिळाले म्हणून तो मनोमन सुखावला. या सरपंच, असं आता भिकाला प्रत्येकजण संबोधू लागला होता. भिका या आदरातिथ्यानं भारावून जात असे. सगळी टवाळखोर मंडळी भिकाच्या बाजूनं झाली. रात्रंदिवस ती प्रचाराला लागली. खर्चाला काही कमी नव्हतं. प्रत्येकजण प्रवासासाठी, भित्तीपत्रकासाठी, स्पीकरसाठी, जीपसाठी, जेवणासाठी, बिल्ल्यासाठी अशा अनेक कारणांसाठी भिकाकडून पैसे मागू लागला. भिका ते पैसे विना तक्रार देऊन टाकायचा. निवडणुकीचा दिवस जवळ येत होता. तसतसा प्रचाराचा वेग वाढतच होता. विद्यमान सरपंचही पाण्यासारखा पैसा ओतत होते. सर्व बाजूंनी प्रचार होत होता. मतदारांना वेगवेगळी आमिषे दाखवणे, चादरी वाटणे, साड्या वाटणे, रोख पैसे देणे, थोड्या प्रमाणात गुंडगिरी व दादागिरीही होत होती. परस्परांना छुप्या धमक्याही देण्यात येत होत्या. दोन्ही बाजूस रोज दारूच्या पार्ट्या झडत होत्या. मेजर साहेब, आम्ही तुम्हालाच निवडून आणणार. तुमच्या केसाला धक्का, आमच्या काळजाला धक्का, नशीब कार्यकर्ते बरळत होते. काहीही हो, आता आपण यात पडलोच आहोत तर निवडून यायलाच पाहिजे. वाटेल तेवढा पैसा होतो पण निवडून येऊच, अशी ठरवून भिका बँकेतून भसाभसा पैसे काढत प्रचाराच्या गदारोळात निवडणुकीचा शुभ दिवस उजाडला. निवडणूक केंद्रावर तालुक्याची एसटी आली. शाळेवर पोलिंग ऑफिसर, पोलीस व इतर कर्मचारीही आले. त्यांनी दुपारचे जेवण आटपून पोलिंग बूथ तयार करण्याचे काम सुरू केले. शेवटचा दिवस असल्याने प्रचार बंद झाला होता. छुप्या मार्गाने पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला होता. मतदारांच्या घरी जाऊन मतांसाठी ठराविक रक्कम देऊन मिठावर हात ठेवून शपथा घेतल्या जाऊ लागल्या होत्या. परगावच्या उमेदवारांना गाड्या पाठवल्या जाऊ लागल्या होत्या. पैसे वाटत वाटत भिकाजवळचे बँकेतले सगळे पैसे संपले. आता ऐन वेळेला काय करायचे असा प्रश्न त्याच्यापुढे उभा राहिला. सावकाराकडे 1 लाख रुपयांची त्याने मागणी केली. वसंत सावकार फार चालू माणूस होता. त्याने भिकाच्या शेतीचे खरेदी खत लिहून घेतले व 1 लाख रुपये त्याला दिले. रात्रभर पैसे वाटून झाले. मतदानाचा दिवस उजाडला. भिकाने आपल्या पत्नीसह बूथमध्ये जाऊन पेटीची पूजा केली, नारळ फोडला. कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केला. आईबाबांचे दर्शन घेऊन त्याने व लोचनाने आपापले मतदान केले.
चहा पाणी व नाश्त्यासाठी चिवड्याची जेवणाची सर्वांची योग्य ती बडदास्त ठेवली गेली होती. कुठेही कसर सोडलेली नव्हती. एक एक मतदार यायचा, बूथमध्ये जायचा, मतदान करायचा. पोलिंग एजंट धावपळ करायचे, चिठ्ठीवाले चिठ्ठी काढून द्यायचे. शेवटची 5 मिनिटे अशी पोलिंग ऑफिसरने वॉर्निंग दिली. 5 मिनिटे होताच मतदान संपल्याचे त्यांनी जाहीर केले. पेट्या सील केल्या गेल्या. पिकाचं भवितव्य सीलबंद झालं. दुसऱ्याच दिवशी तालुक्याच्या ठिकाणी मतमोजणी होती. मतमोजणी दिवशी भिका व त्याचे सर्व कार्यकर्ते सर्व तयारीनिशी तालुक्याच्या ठिकाणी गेले. मतमोजणी सुरू असतानाच कार्यकर्त्यांनी फुलांनी सजवलेली जीप, पोतभर गुलाल, 10-20 किलो पेढे आणून ठेवले होते. कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास ओसंडून वाहत होता. अखेर तहसीलदारांनी निकाल जाहीर केला. माईकमधून विजयी उमेदवारांची नावे वाचण्यास सुरुवात केली. पांडुरंग सदाशिव पाटील म्हणताच विरोधकात आनंदाच्या उकळ्या फुटल्या. पांडुरंग पाटलाला गुलाल फासला गेला. पुढील एक एक विजयी उमेदवारांची नावे तहसीलदार घेत होते. ते नाव पांडुरंग पाटलाच्या पॅनलचेच निघत होते. विरोधी पक्षात प्रत्येक नावानिशी जल्लोष होत होता. भिकासह भिकाच्या पॅनलच्या एकाही उमेदवाराचे नाव घेतले गेले नाही. त्यात भिकाही हरला होता. त्याचे डिपॉझिटही जप्त झाले होते. भिकासह भिकाचा पॅनल भुईसपाट झाला होता. पांडुरंग पाटलाच्या समर्थकांनी एकच गलबला केला. फटाक्यांची मोठीच्या मोठी माळ पेटवली गेली. भला मोठा हार घातला गेला. पाटलाला जीपमध्ये उचलून उभे करून जीप सुरू केली. हलग्या कडाडत होत्या. गुलाल उधळला जात होता. पाटलाचा जय जयकार होत होता. घोषणाबाजी होत होती. भिकाला पायाखालची जमीन सरकल्यासारखे वाटले. त्याने पाठीमागे वळून पाहिले तर काही ठराविक मित्रच त्याच्या पाठीमागे होते. त्याचे काही कार्यकर्ते व पडलेले उमेदवारही पाटलांच्या मिरवणुकीत बेधुंद होऊन नाचत होते. भिका सर्वस्व हरवून नावाप्रमाणेच भिकारी झाला होता. तो राजकारणाचा बळी ठरला होता. तो राजकारणाचा बळी ठरला होता. धन्यवाद. रसिक श्रोते हो, ही कथा जर आपणास आवडली असेल तर लाईक व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.